आपने नोटिस नहीं दिया और वो ही दिन क्यों एक्शन लिया गया? क्यों हम हिंदुस्तानी नहीं है? हमें बुरा नहीं लगेगा? मीरा रोड में हो गया, उसके बाद ये मोहम्मद अली रोड पे 40 दुकानें तोड़ी है। कम्युनल टेंशन को बढ़ाने का काम हो रहा है। मुंबई लगतचा मीरा रोड परिसर 21 आणि 22 जानेवारीला इथे धार्मिक हिंसा झाली आणि त्यानंतर स्थानिकांच्या डोळ्या देखत दुकानांवर बुलडोजर चालवला गेला। आता तिथलं आयुष्य हळूहळू पूर्वपदावर येत आहे, पण स्थानिक रहिवासी मात्र आता काही प्रश्न उपस्थित करतायत। मतलब उस पर स्क्रॉल करी थी तो फिर वो मुझे वो आया, रील आया, तो उस पर सिर्फ मैंने उनका कमेंट देखा तो लाइक 50,000 43,000 में से सिर्फ कितना सारा तो सिर्फ उनका ये था कि बुलडोजर मीरा रोड पे चलना चाहिए, और वो सुबह में बुलडोजर हो गया। ऐसा उम्मीद नहीं थी कि सच में करेंगे, कि हमारी तरफ से भी सोचा जाएगा कि नहीं सोचा जाएगा, ये सोचा नहीं गया। आपने नोटिस नहीं दिया और वो ही दिन क्यों एक्शन लिया गया? काश उससे पहले होता, एक दिन पहले कर लेते तो काश ये नहीं होता कि हमारा तो नैरेटिव वही है ना कि क्यों हमारा उसी दिन क्यों हुआ? क्यों हम हिंदुस्तानी नहीं है? हमें बुरा नहीं लगेगा? या कारवाईत अलिशा सय्यद यांच्याही दुकानाच्या एका भागावर बुलडोजर चालवण्यात आला। अनधिकृत असल्याने 15 दुकानांवर कारवाई केल्याचं मीरा भाईंदर महानगरपालिकेचं म्हणणं आहे, परंतु स्थानिकांचा आणि दुकानदारांचा मात्र यावर विश्वास नाही। त्यांनी अनेक वर्षांच्या मेहनतीने उभं केलेलं स्वप्न क्षणार्धात कोसळलं। सेविंग्स करके स्टार्टअप किया, फिर ये 2 साल में मतलब कभी मैंने ऐसा देखा नहीं, ना मुझे पुलिस वालों से टेंशन, ना मुझे यहाँ के सराउंडिंग से टेंशन, ना मुझे किसी और से भी टेंशन। मोस्टली मेरे 90% फ्रेंड्स हिंदू है, वो लोग भी एकदम शॉक थे कि अरे ऐसा क्यों। अलिशाप्रमाणे इतर अनेक दुकानदारांनी बीबीसीला सांगितलं की पालिकेने कोणतीही नोटीस न देता कारवाई केली। तसंच काही जण अनेक वर्षांपासून वीज बिल भरत आहेत असंही ते सांगतात। विशेष म्हणजे 21 आणि 22 जानेवारीला नयानगर परिसरात धार्मिक हिंसा झाल्यानंतर 23 तारखेला ही कारवाई करण्यात आली। या कारवाईनंतर पुन्हा मीरा रोडच्या सेक्टर 3 येथे काही गाड्यांवर जमावाने हल्ला केला, ज्यात अब्दुल हक चौधरी यांच्या ट्रकचं नुकसान झालं आणि त्यांचा ड्रायव्हर जखमी झाला। कारवाईच्या दुसऱ्याच दिवशी 24 जानेवारीला मुंबई महानगरपालिकेने दक्षिण मुंबईतील मोहम्मद अली रोड येथील इब्राहिम मर्चंट रस्त्यावरील सुमारे 40 फेरीवाले आणि दुकानांवरती अनधिकृत असल्याचं सांगत कारवाई केली। हुसेन नुरानी यांचं दुकान गेल्या 88 वर्षांपासून या ठिकाणी आहे। मीरा रोड येथील घटनांच्या पार्श्वभूमीवरच ही कारवाई झाली असं त्यांना वाटतं। 8:30 बजे वो लोग आए, अचानक से बिना नोटिस के वो लोग ने तोड़ना चालू कर दिए। कुछ हम लोग के इसके बारे में कोई जानकारी नहीं थी हमारे को। हमारा स्वीट्स की शॉप है तो कस्टमर्स पे इफेक्ट पड़ा, कस्टमर्स के ऊपर बहुत बड़ा असर पड़ा। और दूसरी बात, हमारा जो कैनपी है बाहर फोल्डिंग छपरा है वो तोड़ दिया गया। सिलेक्टेड कोई कुछ लोग इंक्रोचमेंट तोड़ रहे थे वहाँ मीरा रोड में जो हुआ, उसके बाद में ऐसा अचानक से उसके सेकेंड डे होना, ये सब उससे कनेक्ट करता है। इतने सालों में ऐसा तो कभी हुआ नहीं, इतना कुछ ऐसा। मोहम्मद अली रोडवरील सुलेमान मिठाईवाला हे दुकान सुद्धा 1936 पासून या ठिकाणी आहे, परंतु आजतागायत अशी नोटीस न देता कारवाई कधीही झालेली नाही असं दुकानदार सांगतात। हमेशा बीएमसी निकलती है 10-11 बजे के बाद, लेकिन उस दिन 8-9 बजे ही निकल गई। जो पब्लिक, किसी की दुकानें बंद थी, किसी की चालू थी, तो उन्होंने डायरेक्ट आके अपना एक्शन लिया है। वो गलत था, क्योंकि उनको कम से कम नोटिस देना चाहिए, पहले बताना चाहिए कि हम 3 दिन पहले बताना चाहिए कि हम आने वाले ऐसा है। तो बीएमसी थोड़ा आती जाती है, कोई मुश्किल नहीं होता है, लेकिन इस बार इन्होंने कुछ ज़्यादा कर दिया। अब हमारी दुकान पे खाली इन्होंने छपरा तोड़ा है, तकरीबन 2 लाख रुपये खर्चा हमारा भी हुआ है। या दोन्ही कारवायांसंदर्भात आम्ही दोन्ही महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांशी बोललो। आम्ही अनधिकृत दुकानांवर कारवाई केली आहे। महापालिका ॲक्टनुसार रस्त्यावरती किंवा फुटपाथवरती अनधिकृत दुकान असेल तर नोटीस द्यायची गरज नसते, आणि ती दुकानं आमच्या डीपी रोडवरती गटारांवरती होती। ही आमची कारवाई दैनंदिन असते आणि हा त्याचाच भाग होता। कोण काय त्यात अँगल घेतं हा त्यांचा विषय आहे। तर मोहम्मद अली रोडवरील कारवाईबाबत एका वरिष्ठ बीएमसी अधिकाऱ्याने बीबीसीशी बोलताना सांगितलं,
आम्ही डीप क्लीन ड्राईव्हसाठी त्या भागात गेलो असता आम्हाला रस्त्यावर जे फेरीवाले स्टॉल्स आढळले त्यांच्यावर कारवाई केली आहे. दुकानं तोडलेली नाहीत किंवा बांधकामं तोडलेली नाहीत. दुकानांचं छप्पर तोडलं कारण ते परवानगी विना लावलं होतं. गाडी जाताना अडथळा निर्माण केलेले होते. या कारवाईचा मीरा रोडशी काहीही संबंध नाही. 18 जानेवारीला आम्ही रेल्वेच्या कामात अडथळा आणणारं शिवमंदिर डेमॉलिश केलं, तेव्हा नियमानुसार कारवाई सुरू आहे. महानगरपालिकेच्या हद्दीत असलेली अनधिकृत दुकाने किंवा फेरीवाले यांच्यावर महानगरपालिका ॲक्टनुसार कारवाई केली जाते. परंतु कोणतीही कारवाई करण्यापूर्वी नोटीस द्यावी लागते, असं मुंबई महानगरपालिकेचे निवृत्त प्रशासकीय अधिकारी गोविंद खैरनार सांगतात. अगदी फुटपाथवर जरी असेल रेसिडेन्शियल कमर्शियल तरी त्यांना नोटीस दिल्याशिवाय काढता येत नाही. सुप्रीम कोर्टने असं सांगितलं होतं की जे बिलकुल नवीन स्ट्रक्चर आले असतील, महिन्यात 2 महिन्यात 3 महिन्यात सेटल झालेले नसतील, तर अशा स्ट्रक्चरसाठी सार्वजनिक नोटीस. परंतु जे सेटल आहे, ज्याला 2-4 महिने झाले किंवा वर्ष झालेत, अशा यांना प्रत्येकाला नोटीस देणं आवश्यक आहे. लाईट असो अगर नसो तरी त्यांची अनधिकृत बांधकामं तोडता येत नाही. लाईट दिलं आहे याचा अर्थ एक प्रकारे आपण रेकॉग्नाइज केलं आहे की ते स्ट्रक्चर आहेत, ही गोष्ट खरी. जात पात धर्म ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या नसतात, त्याचा विचार करायचा नसतो आणि जी काही कारवाई करायची असते ती कायद्याप्रमाणे करावी. नयानगर आणि मोहम्मद अली रोड हे दोन्ही भाग मुस्लिम बहुल भाग आहेत. यामुळे केवळ मुस्लिम बहुल भागातच कारवाई का केली जातीये असा प्रश्न विरोधक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. उनको एक सबक सिखाना था कि अगर आप इसका उत्तर दोगे तो फिर हम डेमोलिश करोगे. तो मेरा रोड में हो गया, उसके बाद ये मोहम्मद अली रोड पे 40 दुकानें तोड़ी है और ये एकदम गरीब लोग की दुकानें तोड़ रही है. ये जो रोज़ कमाने वाले लोग हैं कि एक जगह पे कम्युनल टेंशन को बढ़ाने का काम हो रहा है. ये यूपी का बुलडोज़र फॉर्मूला लेकर आ जाते हैं. मुस्लिम समाज पे तो एक बहुत बड़ा दबाव पड़ता ही जा रहा है कि यू आर बेसिकली सेकेंड क्लास सिटीजन. संविधान कुछ भी बोल दे, डर फैल रहा है. और क्या है कि दोनों तरफ को डरा के रखा है. हिंदू समाज भी डर रहा है, मुस्लिम समाज भी डर, एक दूसरे से डर कि भाई ये, और डर से ही नफ़रत आती है, नफ़रत से हिंसा आती है. तो डर को निकालने का एक ही तरीका है कि दोनों समाजों के जो समझदार लोग हैं वो लगातार साथ में बैठे. बुलडोझर कारवाईची अशी सुरुवात सगळ्यात आधी उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या कार्यकाळात सुरू झाली. त्यांना बुलडोझर बाबा असंही म्हटलं गेलं. त्यानंतर शिवराज सिंग चौहान सरकारनेही मध्य प्रदेशात बुलडोझरचा वापर केला, ज्यावरून नंतर वाद झाल्याचंही पाहायला मिळालं. या प्रकरणांमध्ये सर्वाधिक लक्ष मुस्लिम बनले आणि बुलडोझर एका धर्माविरुद्ध कारवाई करण्यासाठी एक साधन म्हणून पाहिलं जाऊ लागलं. दरम्यान सरकारकडून कायम हेच सांगण्यात आलं की ही कारवाई अनधिकृत बांधकामांविरोधातच केली जात आहे.